नमस्कार, मी डॉक्टर सरदार पाटील। आजच्या या व्याख्यानाच्या माध्यमातून आपण लोकसंख्या वितरणावर परिणाम करणाऱ्या घटकांची मांडणी करणार आहोत। आपण स्वतंत्र व्हिडिओच्या माध्यमातून जागतिक लोकसंख्या वितरणाचा आढावा घेतलेला आहे। 2022 सालचा विचार करता जागतिक लोकसंख्या 800 कोटीच्या घरात आहे। असं असलं तरी देखील संपूर्ण जगामध्ये लोकसंख्येचे असणारे वितरण हे अतिशय असमान असलेले दिसून येते। जगामध्ये जवळपास एकूण 240 देश आहेत। या 240 देशांच्यापैकी फक्त भारत आणि चीन या 2 देशांच्यामध्ये एकूण जागतिक लोकसंख्येच्या 38% लोकसंख्या राहते। यापैकी फक्त आपण आशिया खंडाचा जर विचार केला तर आशिया खंडामध्ये एकूण जागतिक लोकसंख्येच्या जवळपास 60% लोकसंख्या राहताना दिसून येते। याउलट 240 देशांच्यापैकी 25 देशांच्यामध्ये एकूण जागतिक लोकसंख्येच्या जवळपास 80% लोकसंख्या राहते। याचाच अर्थ लोकसंख्या जी आहे ही लोकसंख्या ठराविक देशांच्यामध्ये किंवा ठराविक प्रदेशांच्यामध्ये एकवटलेली दिसून येते। तरी लोकसंख्या वितरणावर परिणाम करणाऱ्या वेगवेगळ्या घटकांची मांडणी आपल्याला या व्याख्यानाच्या माध्यमातून करायची आहे। लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक हे भौगोलिक आहेत, सामाजिक आहेत, सांस्कृतिक आहेत, आर्थिक, राजकीय, धार्मिक तसेच लोकसंख्याशास्त्रीय या वेगवेगळ्या प्रकारचे असलेले दिसून येतात। आजच्या या व्याख्यानाच्या माध्यमातून आपण हवामान, मृदा, प्राकृतिक रचना, साधन संपत्तीचे वितरण, नागरीकरण, वाहतूक व्यवस्थांचा विकास, औद्योगिक विकास, कृषी विकास, त्यानंतर ऐतिहासिक घटक, पाण्याची उपलब्धता, दुष्काळ, महापूर, युद्धे, त्यानंतर लोकसंख्याशास्त्रीय घटक, धर्म आणि सरकारी धोरणे या वेगवेगळ्या घटकांचा लोकसंख्या वितरणावर होणारा परिणाम याची मांडणी आपल्याला करायची आहे। यापैकी हवामान हा घटक जर आपण विचारात घेतला तर हवामान या घटकाचा लोकसंख्या वितरणावर मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला दिसून येतो। उदाहरणार्थ पाहायचं झालं तर भारतीय हवामान आणि ऑस्ट्रेलिया खंडातील हवामान याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भिन्नता असलेली दिसून येते। भारतीय उपखंडातील हवामान हे प्रामुख्याने उष्ण प्रकारचे असे असलेले दिसून येते। या उलट आपण ऑस्ट्रेलियाच्या हवामानाचा जर विचार केला हे थोडेसे थंड आणि वाळवंटी प्रकारचे असे असलेले दिसून येते। आणि साहजिकच पहा की भारतीय उपखंडामध्ये सर्वाधिक लोकसंख्या आहे। भारताचा एकूण जागतिक लोकसंख्येत दुसरा क्रमांक लागताना दिसून येतो आहे। या उलट ऑस्ट्रेलियाचा जर विचार केला तर जगात सर्वात कमी लोकसंख्या ही ऑस्ट्रेलिया खंडामध्ये असलेली दिसून येते। 2011च्या जनगणनेचा जर आपण विचार केला तर भारतामध्ये लोकसंख्येची घनता ही जवळपास 360 पेक्षाही अधिक होती। या उलट आपण ऑस्ट्रेलियाचा जर विचार केला तर ऑस्ट्रेलिया खंडातील लोकसंख्येची घनता जी आहे ती प्रति चौरस किलोमीटरला फक्त 3 इतकी असलेली दिसून येते। थोडक्यात पहा की हवामान हा घटक लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक मानला जातो। जसे हे बदल आपल्याला जागतिक पातळीवर दिसून येतात तर त्याच पद्धतीने एखाद्या देशामध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारचे हवामान आढळत असेल तर त्याचा परिणाम हा लोकसंख्येच्या वितरणावर झालेला दिसून येतो। उदाहरणार्थ पहा की पर्वतीय प्रकारच्या हवामानाचा जर विचार केला तर या प्रदेशामध्ये असणारं लोकसंख्या ही लोकसंख्या कमी असलेली दिसून येते। दुष्काळी भागामध्ये किंवा दुष्काळी हवामान ज्या प्रदेशात आहे त्या प्रदेशात देखील लोकसंख्या कमी असलेली दिसून येते। थोडक्यात पहा की हवामान हा घटक लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारा एक महत्त्वाचा घटक आहे। लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारा दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजेच मृदा, ज्याला आपण माती म्हणून देखील ओळखतो। आता मृदेचा आणि लोकसंख्या वितरणाचा तसा प्रत्यक्ष संबंध जरी नसला तरी अप्रत्यक्ष सहसंबंध मात्र निश्चितपणे आहे। कारण का मृदेची गुणवत्ता
आणि मृदेचा प्रकार, मृदेचा असणारा पोत याचा परिणाम हा कृषी व्यवसायाच्या विकासावर झालेला दिसून येतो. आणि कृषी व्यवसायाच्या विकासाचा परिणाम हा लोकसंख्येच्या वितरणावर झालेला दिसून येतो. थोडक्यात पहा की ज्या प्रदेशामध्ये गाळाची जमीन आहे तर त्या प्रदेशामध्ये शेतीचा विकास अधिक प्रमाणात झालेला दिसून येतो. म्हणून त्या प्रदेशामध्ये आढळणारी लोकसंख्या अधिक असते, लोकसंख्येची घनता अधिक असलेली दिसून येते. याउलट पर्वतीय प्रकारची मृदा ज्या प्रदेशामध्ये आहे किंवा वाळवंटी प्रकारची मृदा ज्या भागांच्या मध्ये आपल्याला आढळते तर या भागामध्ये लोकसंख्या ही तुलनेने कमी असलेली दिसून येते. थोडक्यात पहा की मृदेची गुणवत्ता, मृदेचा असणारा पोत, त्याची रचना या वेगवेगळ्या घटकांचा अप्रत्यक्षरित्या परिणाम हा लोकसंख्येच्या वितरणावर झालेला दिसून येतो. एक उदाहरण म्हणून पाहायचं झालं तर भारतात ज्या प्रदेशामध्ये गाळाची जमीन आहे तर या प्रदेशात सर्वाधिक लोकसंख्येचं केंद्रीकरण झालेलं दिसून येतं. या उलट ज्या भागामध्ये पर्वतीय प्रकारची मृदा आहे किंवा वाळवंटी प्रकारची मृदा आहे तर या भागामध्ये लोकसंख्या जी आहे ही लोकसंख्या अल्प असलेली दिसून येते. थोडक्यात मृदा, मृदेचा प्रकार, मृदेची गुणवत्ता, त्याचा असणारा पोत हे वेगवेगळे घटक लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारे महत्वाचे घटक आहेत. लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारा आणखी एक महत्वाचा घटक म्हणजेच प्राकृतिक रचना. पर्वत, पठार, मैदान यांना प्राकृतिक रचना म्हणून ओळखले जाते किंवा यांना सेकंड ऑर्डर लँडफॉर्म्स, दुसऱ्या श्रेणीतील भूरूपे म्हणून देखील ओळखले जाते. आणि या प्राकृतिक रचनेचा जर आपण विचार केला तर मैदानी प्रदेशामध्ये लोकसंख्या सर्वाधिक प्रमाणात केंद्रित झालेली दिसून येते. जगाच्या पाठीवर ज्या काही महत्वाच्या नद्या आहेत या महत्वाच्या नद्यांनी ज्या काही गाळाच्या मैदानांची निर्मिती केलेली आहे तर या गाळाच्या मैदानांच्या मध्ये मोठ्या प्रमाणात लोकसंख्या एकवटलेली दिसून येते. मग यामध्ये नाईल नदी असेल, सिंधू नदी असेल, त्यानंतर गंगा, ब्रह्मपुत्रा यासारख्या अनेक नद्यांची उदाहरणे आपल्याला देता येतील. मैदानांच्या नंतर दुसरा क्रमांक लोकसंख्येच्या वितरणाच्या बाबतीत लागतो तो म्हणजेच पठारांचा. पठारी भागामध्ये मैदानाशी तुलना करता अल्प प्रमाणात त्या ठिकाणी लोकसंख्या असलेली दिसून येते. या उलट पर्वतीय प्रदेशामध्ये असणारी लोकसंख्या जी आहे ती अतिशय अल्प प्रमाणात असलेली दिसून येते. थोडक्यात पहा की लोकसंख्येच्या वितरणावर प्राकृतिक रचनेचा परिणाम झालेला दिसून येतो. आणि भारतीय लोकसंख्या वितरण जर आपण विचारात घेतलं तर हे निश्चितपणे आपल्याला प्रकर्षाने जाणवतं की लोकसंख्या वितरणावर प्राकृतिक रचनेचा परिणाम झालेला आहे. उदाहरणार्थ पहा की भारतामध्ये उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल इत्यादी राज्यांच्या मध्ये लोकसंख्येची घनता आणि लोकसंख्येचं प्रमाण हे तुलनेनं अधिक आहे. या उलट जम्मू काश्मीर, अरुणाचल प्रदेश या राज्यांचा जर विचार केला तर लोकसंख्या अतिशय अल्प प्रमाणात आहे. म्हणजेच काय तर प्राकृतिक रचनेचा परिणाम हा लोकसंख्येच्या वितरणावर झालेला दिसून येतो. लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारा पुढचा महत्वाचा घटक म्हणजे साधन संपत्तीचे वितरण. साधन संपत्तीचा जर विचार केला तर अनेक प्रकारची साधन संपत्ती जगाच्या पाठीवर वेगवेगळ्या देशांच्या मध्ये आपल्याला आढळते. आणि ज्या भागामध्ये साधन संपत्तीचं वितरण अधिक प्रमाणात झालेलं आहे, ज्या भागामध्ये मुबलक प्रमाणात साधन संपत्ती आढळते तर त्या भागामध्ये लोकसंख्या केंद्रित झालेली दिसून येते. या उलट ज्या भागामध्ये साधन संपत्ती अत्यल्प प्रमाणात आहे तर त्या भागांच्या मध्ये लोकसंख्येचं प्रमाण जे आहे हे प्रमाण देखील अल्प असलेलं दिसून येतं. अगदी आपण भारताचा जर विचार केला तर छोटा नागपूर पठाराच्या सभोवतालच्या भागामध्ये किंवा सभोवतालच्या राज्यांच्या मध्ये लोकसंख्या केंद्रित झालेली दिसून येते. कारण छोटा नागपूरच्या पठाराच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची साधन संपत्ती मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. त्याचा परिणाम म्हणून त्या ठिकाणी उद्योगधंद्यांचा विकास झालेला आहे, वाहतूक साधनांचा विकास झालेला आहे. म्हणून लोकसंख्या जी आहे ही लोकसंख्या छोटा नागपूर पठाराच्या सभोवतालच्या राज्यांच्या मध्ये एकवटलेली दिसून येते. थोडक्यात पहा की साधन संपत्तीचे वितरण हा घटक लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारा एक महत्वाचा घटक आहे. नागरीकरण हा लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारा आणखी एक महत्वाचा घटक आहे. ज्या राज्यांच्या मध्ये नागरीकरणाचं प्रमाण अधिक आहे
किंवा ज्या राज्यांच्यामध्ये नगरांची संख्या अधिक आहे, तर अशा भागांच्यामध्ये किंवा अशा राज्यांच्यामध्ये लोकसंख्या अधिक प्रमाणात आढळते. भारताचा जर विचार केला तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये लोकसंख्येची घनता सर्वाधिक असलेली दिसून येते. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक लोकसंख्या आढळते. अगदी महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्राची लोकसंख्या देखील अधिक आहे. महाराष्ट्राचा भारतीय लोकसंख्येत दुसरा क्रमांक लागताना दिसून येतो. जर आपण नागरीकरणाचं पर्सेंटेज म्हणून जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये एकूण लोकसंख्येच्या जवळपास 45% लोकसंख्या जी आहे ही नागरी भागामध्ये राहताना दिसून येते आहे. थोडक्यात पहा की एखाद्या भागामध्ये किंवा एखाद्या प्रदेशामध्ये नागरीकरणाचं प्रमाण किती आहे याचा परिणाम लोकसंख्येच्या वितरणावर झालेला दिसून येतो. नागरीकरणाचं प्रमाण अधिक असेल तर लोकसंख्या देखील अधिक आढळते, आणि नागरीकरणाचं प्रमाण जर कमी असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी लोकसंख्या जी आहे ही लोकसंख्या कमी झालेली दिसून येते. थोडक्यात लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणाऱ्या घटकांच्या मध्ये नागरीकरण हा एक महत्वाचा घटक आहे. वाहतूक व्यवस्थांचा विकास या घटकाचा देखील परिणाम हा लोकसंख्येच्या वितरणावर होतो. विशेषतः एखाद्या राज्यामध्ये किंवा एखाद्या प्रदेशामध्ये जर वाहतूक साधनांचा विकास झालेला असेल किंवा एखाद्या महाकाय नगराच्या सभोवतालच्या भागामध्ये जर वाहतूक व्यवस्थांचा विकास झालेला असेल तर अशा वेळी लोकसंख्येचं विकेंद्रीकरण होण्यावर भर पडलेला दिसून येतो. अगदी आपण मुंबई प्रदेशाचा जर विचार केला तर या ठिकाणी वाहतूक साधनांच्या विकासामुळे त्या ठिकाणी लोकसंख्या जी आहे ती विस्तृत प्रदेशावर त्या ठिकाणी वितरित झालेली दिसून येते. तर लोकसंख्येच्या वितरणावर आणि लोकसंख्येच्या पुनर्वितरणावर परिणाम करणाऱ्या घटकांच्या मध्ये वाहतूक व्यवस्थांचा विकास हा एक महत्वाचा घटक असलेला दिसून येतो. औद्योगिक विकास आणि लोकसंख्या वितरण यांच्यामध्ये एक सकारात्मक सहसंबंध असलेला दिसून येतो. ज्या भागामध्ये अथवा ज्या प्रदेशांच्या मध्ये उद्योगधंद्यांचा विकास झालेला आहे तर त्या भागामध्ये लोकसंख्या केंद्रित झालेली दिसून येते. या उलट ज्या भागांच्या मध्ये उद्योगधंद्यांचा विकास अल्प प्रमाणात झालेला आहे तर अशा प्रदेशांच्या मध्ये लोकसंख्या ही अत्यल्प प्रमाणात किंवा विरळ प्रमाणात असलेली दिसून येते. अगदी आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर कोकणामध्ये उद्योगधंद्यांचा विकास जो आहे तो अतिशय मर्यादित प्रमाणात झालेला आहे. त्यामुळे कोकणात असणाऱ्या लोकसंख्येचं प्रमाण किंवा वितरण हे अतिशय विरळ असलेले दिसून येतं. याउलट पश्चिम महाराष्ट्र ज्यामध्ये सांगली, त्यानंतर कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्यांचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी उद्योगधंद्यांचा विकास हा अधिक प्रमाणात झालेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी लोकसंख्या अधिक प्रमाणात केंद्रित झालेली दिसून येते. थोडक्यात पहा की औद्योगिक विकास या घटकांचा परिणाम हा लोकसंख्येच्या वितरणावर झालेला दिसून येतो. आपण एक उदाहरण म्हणून जर पाहत झालं तर पहा की जी काही पर्वतीय राज्य आहेत किंवा साधारणतः राजस्थानचा वाळवंटी भाग असेल तर या राज्यांचा जर विचार केला तर या ठिकाणी उद्योगधंद्यांचा विकास हा अतिशय अल्प प्रमाणात झालेला आहे. म्हणून त्या ठिकाणी असणारी लोकसंख्या जी आहे ही लोकसंख्या देखील कमी असलेली दिसून येते. कृषी विकास आणि लोकसंख्या वितरण यांच्यामध्ये सकारात्मक सहसंबंध आढळतो, आणि विशेषतः ज्या देशांची अर्थव्यवस्था कृषी व्यवसायावर आधारित आहे या देशांच्या मध्ये त्याचा असणारा परिणाम हा सर्वाधिक असलेला दिसून येतो. त्यामुळेच पहा की भारताचा जर आपण विचार केला तर भारतामध्ये ज्या ठिकाणी सर्वाधिक प्रमाणात कृषी विकास झालेला आहे यामध्ये पहा की पंजाब, हरियाणा असेल, उत्तर प्रदेशचा काही भाग आहे, महाराष्ट्रातील काही जिल्हे असतील जे कृषी दृष्ट्या विकसित आहेत, तर त्या देशांच्या मध्ये असणारी लोकसंख्या ही लोकसंख्या अधिक असलेली दिसून येते. त्या जिल्ह्यांच्या मध्ये असणारी लोकसंख्या ही अधिक असलेली दिसून येते. थोडक्यात पहा की एखाद्या देशाचा किंवा एखाद्या प्रदेशाच्या कृषी विकासाची पातळी आणि त्या प्रदेशातील किंवा त्या देशातील असणारी लोकसंख्या यांच्यामध्ये सकारात्मक सहसंबंध आढळतो. थोडक्यात कृषी विकास हा घटक लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारा एक महत्वाचा घटक मानला जातो. काही ऐतिहासिक घटक असतात जे लोकसंख्या वितरणावर परिणाम करतात. उदाहरणार्थ पहा की प्राचीन कालखंडामध्ये भारतामध्ये अनेक भागातून
आक्रमणे झालेली होती. या आक्रमणाचा परिणाम म्हणून तत्कालीन कालखंडात लोकसंख्येचं पुनर्वितरण घडून आलेलं होतं. त्याचबरोबर पहा की साधारणतः ऐतिहासिक घटकांच्या मध्ये ज्या भागामध्ये किंवा ज्या प्रदेशामध्ये ज्या प्रदेशाला ऐतिहासिक कालखंडामध्ये खूप महत्व होतं, तर त्या प्रदेशांच्या मध्ये लोकसंख्या ही अधिक प्रमाणात केंद्रित झालेली दिसून येते. अगदी पहा की मुंबई प्रदेशाचा जर आपण विचार केला तर मुंबई प्रदेशाच्या सभोवताली लोकसंख्या सर्वाधिक प्रमाणात केंद्रित झालेली दिसून येते. याचं कारण ब्रिटिश कालखंडापासून मुंबईला असणारं महत्व जे आहे हे महत्व अनन्यसाधारण असं असलेलं दिसून येतं. थोडक्यात ऐतिहासिक घटक हे लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारे घटक असलेले दिसून येतात. पाण्याची उपलब्धता हा घटक देखील लोकसंख्येच्या वितरणावर आणि पुनर्वितरणावर परिणाम करणारा महत्वाचा घटक मानला जातो. विशेषतः ज्या भागामध्ये मुबलक प्रमाणात पाणी आहे अशा भागांच्या मध्ये लोक बाहेरच्या भागातून देखील स्थलांतर करतात आणि परिणामी त्या ठिकाणी लोकसंख्येचं केंद्रीकरण होत जातं. याउलट जे भाग दुष्काळी आहेत, निमदुष्काळी आहेत, वाळवंटी आहेत किंवा निमवाळवंटी आहेत, या भागांच्या मधून लोक बाहेरच्या भागामध्ये स्थलांतर करतात आणि लोकसंख्येचं प्रमाण हे त्या ठिकाणी कमी असलेलं दिसून येतं. अगदी उदाहरण म्हणून पाहायचं झालं तर 1972 दुष्काळामध्ये जो काही भारताचा दुष्काळ प्रवण क्षेत्र आहे, या दुष्काळ प्रवण क्षेत्रातून ज्या प्रदेशात मुबलक पाणी आहे अशा प्रदेशांच्या मध्ये लोकांनी स्थलांतर केलेलं होतं. उदाहरणार्थ बाकी कर्नाटक राज्यातून मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत हे कोकणात आलेले होते, किंवा अगदी महाराष्ट्रातील मराठवाड्याचा भाग असेल किंवा महाराष्ट्रातील जो काही दुष्काळी भाग आहे या दुष्काळी भागातून देखील लोकांनी मोठ्या प्रमाणात कोकणात स्थलांतर जे आहे ते स्थलांतर 1972 दुष्काळामध्ये केलेलं होतं. थोडक्यात या ठिकाणी पाण्याची उपलब्धता हा घटक लोकसंख्येच्या वितरणावर आणि पुनर्वितरणावर परिणाम करणारा महत्वाचा घटक मानला जातो. आताच ज्या पद्धतीने मी मांडणी केली, दुष्काळ हा घटक लोकसंख्येच्या पुनर्वितरणावर परिणाम करणारा महत्वाचा घटक आहे. 1972 दुष्काळ हा भारताच्या दृष्टीने सर्वात मोठा दुष्काळ मानला जातो आणि 1972 दुष्काळाचा परिणाम म्हणून भारतातील जे काही दुष्काळ प्रवण क्षेत्र आहे या दुष्काळ प्रवण क्षेत्रातून ज्या भागामध्ये पाण्याची उपलब्धता आहे तर त्या भागांच्या मध्ये किंवा ज्या ठिकाणी रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध आहेत अशा भागांच्या मध्ये लोकांनी त्या ठिकाणी स्थलांतर केलेलं दिसून येतं. थोडक्यात पहा की लोकसंख्येच्या वितरणावर आणि पुनर्वितरणावर परिणाम करणारा दुष्काळ हा महत्वाचा घटक आहे. आज देखील आपण दुष्काळी भागात मध्ये जर गेलो तर दुष्काळी भागामध्ये लोकसंख्या वृद्धीचा दर कमी आहे. दुष्काळी भागामध्ये जी लोकसंख्या आढळते यामध्ये लहान मुले, महिला आणि वयोवृद्ध लोक यांचं प्रमाण अधिक आढळतं. याउलट जे काम करणाऱ्या वयोगटातील लोकसंख्या आहे या लोकांचं प्रमाण हे अतिशय अल्प असलेलं दिसून येतं. तर थोडक्यात दुष्काळ हा घटक लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करतो. लोकसंख्येच्या वितरणावर आणि पुनर्वितरणावर परिणाम करणाऱ्या घटकांच्या मध्ये महापूर म्हणजेच फ्लड्स हा एक महत्वाचा घटक मानला जातो. एखाद्या नदीला जर वारंवार पूर किंवा महापूर येत असेल तर अशा वेळी लोक तो प्रदेश सोडून बाहेरच्या बाजूला स्थलांतर करतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी लोकसंख्येचं पुनर्वितरण घडून येत असलेलं दिसून येतं. तर महापूर हा घटक लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारा महत्वाचा घटक आहे. उदाहरण म्हणून जर आपण पाहायचं झालं तर गंगा नदी असेल, ब्रह्मपुत्रा असेल किंवा सिंधू नदी असेल यांचे जे काही पूरप्रवण क्षेत्रे आहेत तर या पूरप्रवण क्षेत्रांच्या मधून लोकांनी बाहेर स्थलांतर केलेलं दिसून येतं. काही वेळेला स्वेच्छेने करतात तर काही वेळेला सक्तीने त्या ठिकाणी स्थलांतर करावं लागतं आणि त्याचा परिणाम हा लोकसंख्येच्या वितरणावर झालेला दिसून येतो. युद्धे वॉर्स हा लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारा पुढचा महत्वाचा घटक आहे. आताच आपण पाहत आहोत रशिया आणि युक्रेन या देशांच्या मध्ये युद्ध चालू आहे आणि या युद्धाचा परिणाम म्हणून युक्रेन या देशातून लोकसंख्या मोठ्या प्रमाणात बाहेर स्थलांतरित होते आहे.
आणि त्या ठिकाणी लोकसंख्येचं पुनर्वितरण घडून येतं आहे। थोडक्यात युद्ध किंवा युद्धे हा घटक लोकसंख्येच्या वितरणावर आणि पुनर्वितरणावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक आहे। लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणाऱ्या घटकांच्या मध्ये वय, लिंग, त्यानंतर उत्पन्न, शिक्षण, कौटुंबिक जीवन चक्र असेल, त्यानंतर धर्म आणि सामाजिक व आर्थिक दर्जा इत्यादी लोकसंख्याशास्त्रीय घटकांचा देखील परिणाम होतो। आणि या लोकसंख्याशास्त्रीय घटकांचा परिणाम हा प्रामुख्याने लोकसंख्या वितरणावर झालेला दिसून येतो। धर्म हा लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक आहे। 1947 साली जेव्हा भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये फाळणी झाली तेव्हा मोठ्या प्रमाणात भारतातून इस्लाम धर्मीय लोकसंख्या ही पाकिस्तानमध्ये, मग तो पूर्व पाकिस्तान असेल किंवा पश्चिम पाकिस्तान असेल, पूर्व पाकिस्तानला आज बांगलादेश या नावाने ओळखले जाते, आणि पाकिस्तानातून मोठ्या प्रमाणात हिंदू, शीख, जैन, ख्रिश्चन धर्मीय लोकसंख्या जी आहे ही लोकसंख्या स्थलांतरित झालेली दिसून येते। थोडक्यात पहा की लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणाऱ्या घटकांच्या मध्ये धर्म हा महत्त्वाचा घटक आहे। आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजेच धार्मिक घटकाचा परिणाम हा लोकसंख्या वृद्धीवर होतो आणि लोकसंख्या वृद्धीचा प्रत्यक्ष परिणाम हा लोकसंख्या वितरणावर झालेला दिसून येतो। थोडक्यात धर्म हा घटक लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक मानला जातो। सरकारी धोरणांचा परिणाम देखील लोकसंख्येच्या वितरणावर होतो। यामध्ये लोकांचं होणारं स्थलांतर, त्या स्थलांतराशी संबंधित असणारी ध्येय धोरणे, लोकसंख्या वृद्धीशी संबंधित असणारी धोरणे, या सर्व घटकांचा परिणाम हा लोकसंख्येच्या वितरणावर झालेला दिसून येतो। भारतामध्ये एखाद्या परकीय व्यक्तीला जर यायचं असेल तर त्याला मर्यादित कालावधीसाठी त्या ठिकाणी व्हिसा दिला जातो। हे जर तुम्ही कॅनडाला गेलात, अगदी 4 दिवसाचं जरी तुमचं काम असेल तरी तुम्हाला त्या ठिकाणी साधारणतः 1 वर्षाचा देखील व्हिसा दिला जातो। ही काही ध्येयधोरणे आहेत सरकारी ज्याचा परिणाम हा लोकसंख्येच्या वितरणावर झालेला दिसून येतो। धन्यवाद। तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणाऱ्या घटकांची मांडणी केलेली आहे। आपण आपल्या शंका वेगवेगळ्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचवू शकता। आपण जर अद्याप माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ मला लवकरात लवकर पोहोचवता येतील। धन्यवाद।